अशें कशें जाता? देवी असाच कामाचे पळयात न्ही. सगळे प्रयत्न करून जाले न्ही. तीच पळयतली कितें. अशक्य ही शक्य जानामी आहे. घेताची ओठी ती पाठीशी राहे. घेताची ओठी ती पाठीशी राहे. हाक तुझी ऐकून दुरून पाहे. महालसा समर्थ आहे. महालसा समर्थ आहे. महालसा समर्थ आहे. महालसा समर्थ आहे. गेली भीती संत स्थिती. गेली भीती संत स्थिती. नारायणी गाऊ गीती. नारायणी गाऊ गीती. विठ्ठला विठ्ठला गेली भीती संत स्थिती. नारायणी गाऊ गीती. नारायणी गाऊ गीती. नाम तुका नाथ की स्वय म्हणे पंढरी मार्दोळीशी. महालसा समर्थ आहे. महालसा समर्थ आहे. महालसा समर्थ आहे. महालसा समर्थ आहे. सूर्य चांदण्याचा दीपस्तंभ की. सूर्य चांदण्याचा दीपस्तंभ की. हनुमंत विराजतो विजयरथी. हनुमंत विराजतो विजयरथी. संगती सातेरी दत्त सामोरी. संगती सातेरी श्री दत्त सामोरी. मी महल सामय होईन कधी. मी महल सामय होईन कधी. होईन कधी. महलसा समर्थ आहे. महलसा समर्थ आहे. महलसा समर्थ आहे. महलसा समर्थ आहे. अशक्य ही शक्य जानामी आहे. घेताची ओठी ती पाठीशी राहे. घेताची ओठी
ती पाठीशी राहे, हाक तुझी ऐकून दुरून पाहे. महालसा समर्थ आहे, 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 महालसा समर्थ आहे.